एक्सपर्टच्या एप्रिल महिन्याच्या या भागामध्ये मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. एप्रिल आणि मे महिना म्हणजे आता सगळ्या शाळांना सुट्ट्या लागलेल्या असतात. एक्झाम्स आर ऑलमोस्ट डन आणि प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या टुर्नामेंट्स आणि वेगवेगळे खेळ यांचे सामने, यांच्या टुर्नामेंट्स ह्या सगळ्या चालू होतात. आणि त्याचमुळे ह्या महिन्याच्या आपल्या भागाचा टॉपिक आम्ही वी डिसाइडेड टू टॉक अबाउट स्पोर्ट्स इंजुरीज. आणि म्हणूनच यावेळेला आपण डॉक्टर पराग संचेती यांच्याबरोबर संभाषण साधणार आहोत अबाउट प्रिव्हेन्शन, डायग्नोसिस अँड ट्रीटमेंट ऑफ स्पोर्ट्स इंजुरीज. थँक यू सो मच पराग सर फॉर जॉइनिंग दिस अगेन. Thank you so much, Saurabh, for inviting me. आणि बाकी सगळ्यांसाठी सुद्धा की हा आजचा जो कार्यक्रम आहे दिस इज गोइंग टू रिव्हॉल्व अराउंड वेगवेगळ्या प्रकारचे जे स्पोर्ट्स खेळले जातात आणि त्या खेळल्या जाणाऱ्या स्पोर्ट्समध्ये कुठल्या प्रकारच्या दुखापती होण्याचं जास्त संभावना असते. त्या दुखापती झाल्या तर त्यांच्याबद्दल कसं आपल्याला जाणून घेता येईल की ही दुखापत किती मोठी आहे, त्याच्यासाठी काय प्रकारची ट्रीटमेंट घेणं गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी काही प्रिव्हेंटिव्ह स्ट्रॅटेजीज असतील तर ह्या गोष्टी आपल्याला पराग सर आपल्याबरोबर शेअर करणार आहेत. थँक्यू सौरभ. परत एकदा आपले धन्यवाद की आपण मला या मीट द नी एक्सपर्ट या कार्यक्रमात बोलवलं. आणि आपण मुद्दाम हा 1 मे आहे, पण आपण हा निवडला कारण आज 1 मे आहे, लेबर डे आहे. सगळ्यांना महाराष्ट्र दिनाच्या बद्दल शुभेच्छा. आणि म्हणून आपण हा कार्यक्रम आज घेतला कारण शेवटचा रविवार 25 तारखेला मागच्या महिन्यात होता, पण वी थॉट वी विल डू इट टुडे. सो आजची जी थीम आहे ती खूप चांगली थीम आहे की स्पोर्ट्स इंजुरीज आणि प्रिव्हेन्शन. आणि ह्याबद्दल आपण आज चर्चा करणार आहोत कारण आता कोविड संपलेला आहे, कोविड आपल्या मागे आहे. वी हॅव नाव moved out of the COVID era and people are moving out, people are playing sports, people are getting back to their physical fitness, people are getting back to what they were doing before. आणि आता त्याच्यामुळे थोडेस इंजुरीज ज्या स्पोर्ट्स मध्ये व्हायच्या त्या वाढलेल्या आहेत. फिटनेस करताना जिम मध्ये काही इंजुरीज व्हायच्या त्या वाढलेल्या आहेत. आणि आपण आजचा हा कार्यक्रम या इंजुरीज, स्पोर्ट्स इंजुरीज कशा आपण टाळू शकतो, म्हणजे त्याचे प्रतिबंधक उपचार काय आहेत, प्रतिबंधक उपाय काय आहेत, हे आज बघणार आहोत. आणि ह्याच्याबद्दल मी आपल्याला आज माहिती देणार आहे. थँक्यू सो मच सर. सर आजचा टॉपिक सुरू करण्यासाठी मला सगळ्यात प्रथम हे तुम्हाला विचारायला आवडेल की स्पोर्ट्स इंजुरीज म्हणजे नेमकं काय, कुठल्या दुखापतींना आपण स्पोर्ट्स इंजुरीज म्हणतो? हो, तर स्पोर्ट्स इंजुरीज म्हणजे कुठलाही तुम्ही खेळ खेळताना जेव्हा काही इंजुरी होते, इव्हन फॉर दॅट मॅटर काही फिटनेस पण इज अ पार्ट ऑफ स्पोर्ट्स. तर त्याच्यामध्ये काही व्यायाम करताना जिम मध्ये म्हणा, काही रनिंग करताना म्हणा, बाकी काही व्यायाम करताना म्हणा, काही इंजुरीज झाल्या तर दॅट आर कॅटेगराइज अंडर स्पोर्ट्स इंजुरीज. आणि ह्या इंजुरीजला एक वेगळं महत्व आहे कारण ह्याची एक मेकॅनिझम वेगळी असते. जनरली आम्ही काही ऍक्सिडेंट बघतो, आम्ही बाकी काही इंजुरीज बघतो, पण त्याच्यामध्ये जे इंजुरीज होतात, त्याच्यामध्ये जे फ्रॅक्चर्स होतात आणि स्पोर्ट्स इंजुरीमध्ये जे आम्ही इंजुरीज बघतो त्याच्यात खूप एक मोठा फरक आहे. आणि त्यामुळे स्पोर्ट्स इंजुरीज हॅव टू बी टॅकल्ड इन अ डिफरंट वे. त्यांचं एक वेगळंच ट्रीटमेंटचं महत्व आहे. सो ज्या वेळेला आपण स्पोर्ट्स इंजुरीज बद्दल बोलतो की जिम, फिटनेस ही पण एक गोष्ट झाली, पण अपार्ट फ्रॉम दॅट जे स्पेसिफिक स्पोर्ट्स आहेत तर कुठले स्पोर्ट्स आर मोर प्रोन टू दी इंजुरीज अँड वेन अ ॲथलीट स्टार्ट्स प्लेइंग दी स्पोर्ट्स की दे शुड बी मोर केअरफुल अबाउट प्रिव्हेंटिंग दीज इंजुरीज. सो व्हॉट आर द हाय ससेप्टेबल टू इंजुरी स्पोर्ट्स? तर ह्याच्यासाठी एक माझ्याकडे एक 10 मिनिटाचं एक प्रेझेंटेशन आहे डॉक्टर सौरभ. इफ यू विश आय कॅन शेअर दॅट अँड इन 10 मिनिट्स जस्ट गिव्ह अ ओव्हरव्ह्यू. आणि मग काही श्रोत्यांचे काही प्रश्न आहेत, आपल्या काही दर्शकांचे काही प्रश्न आहेत, तर ते आपण मग घेऊ शकतो. नक्की सर. सो आय विल जस्ट क्विकली शेअर द स्क्रीन. आर यू एबल टू सी? येस सर. जो तुम्ही आता एक प्रश्न विचारला की सर्वात जास्त कॉमन इंजरीज काय आहेत, तर खांद्याच्या इंजरीज आणि गुडघ्याच्या इंजरीज ह्या आम्ही सर्वात जास्त प्रमाणात बघतो. कारण ह्याचं कारण असं आहे की शोल्डर इज अ जॉईंट विच इज लिटल अनस्टेबल.
आणि तो एक जो बॉल अँड सॉकेट जॉईंट टाईप आहे, पण त्याची स्थिरता कमी असते. आणि गुडघा, कुठलेही खेळ खेळताना गुडघ्यावर सर्वात जास्त प्रेशर येतं, कारण खुबा हा एक स्टेबल जॉईंट आहे आणि अँकल पण एक स्टेबल आहे, पण गुडघ्यावर जास्त इंजुरी होतात. टू आन्सर युअर क्वेश्चन, द नी इंजुरीज अँड शोल्डर इंजुरीज आर व्हेरी कॉमन. हा आपण एक व्हिडिओ बघूया, ह्याच्यात नी इंजुरीज कसे होतात ह्याचं एक चित्रकरण आहे. हा गुडघ्याचा सांधा आहे. जसं तुम्ही बघता की साईडची लिगामेंट म्हणजे MCL, मीडियल कोलॅटरल लिगामेंट तुटली, ACL तुटली, आणि गुडघ्यामध्ये एक मेनिस्कस असतं खुर्च्या, याला कुशन म्हणतो. गुडघ्याचं कुशन म्हणजे ते वेट बेअरिंग साठी आपल्याला फायदा देतो. त्याच्यात पण इजा होऊ शकते. इथं तुम्ही बघता की मेनिस्कस टेअर झालेला आहे आणि तो गुडघा मग डॅमेज होतो. अँड दीज आर ऑल सीन इन स्पोर्ट्स इंजुरीज. स्पोर्ट्स इंजुरीज मध्ये सर्वात जास्त जे मी म्हणलं तुम्हाला की नी आणि शोल्डर इंजर होतो, तर पुढचा प्रश्न असा येतो की कुठल्या स्पोर्ट्स मध्ये जास्त इंजरीज होतात. तर पाहिलं तर कॉन्टॅक्ट स्पोर्ट्स. कॉन्टॅक्ट स्पोर्ट्स म्हणजे काय की रनिंग, रग्बी, फुटबॉल, हे जे स्पोर्ट्स आहेत ह्याच्यात कॉन्टॅक्ट स्पोर्ट्स म्हणतो आपण. बॉक्सिंग, कबड्डी, तिथं डायरेक्ट कॉन्टॅक्ट आहे. लिमिटेड कॉन्टॅक्ट म्हणजे बास्केटबॉल, व्हॉलीबॉल. आणि नॉन कॉन्टॅक्ट स्पोर्ट्स ह्याच्यात इंजुरीज कमी असतात. स्विमिंग मध्ये इंजुरीज आपण कमी बघतो, गोल्फ मध्ये कमी बघतो. तर हे नॉन कॉन्टॅक्ट स्पोर्ट्स झाले. जेव्हा कुठली इंजुरी होते ना, तर तेव्हा गुडघा म्हणा, खांदा म्हणा, त्याच्या भोवती आधी पेन होतं. पेन झाल्यावर गुडघ्याची किंवा खांद्याची सूज येते, गुडघा लालसर होतो, चालण्यात थोडं तफावत होते, गुडघ्याची मुवमेंट कमी होते, गुडघा कधी कधी अडकतो. आणि जेव्हा असं होईल तेव्हा मोस्ट ऑफ द टाइम्स ही इंजुरी ग्राउंडवर होणार, कारण स्पोर्ट्स आपण खेळताना ग्राउंडवर स्पोर्ट्स खेळतो. तर तेव्हा काय करायला पाहिजे, एक महत्वाची स्लाइड आहे की कुठलीही इंजुरी झाली की पहिल्या प्रथम राईस हे लक्षात ठेवा. RICE. आर म्हणजे रेस्ट, म्हणजे त्वरित स्पोर्ट्समनला, ऍथलीटला, खेळाडूला तुम्ही सांगा की आता रेस्ट करा, स्पोर्ट थांबवा. सो गेट हिम आउट ऑफ द इव्हेंट अँड लेट हिम रेस्ट. दुसरं म्हणजे एक बर्फाचा शेक करा, त्याला गुडघ्याच्या भोवती बर्फाचा शेक करा. खांद्याची इंजुरी असेल तर खांद्याच्या भोवती, मग त्याला इमोबिलाइज करा, म्हणजे गुडघा ताट ठेवा, त्याला काही ब्रेस असेल तर लावा, किंवा काही पुठ्ठा किंवा काही एक लाकडाचा तुकडा लावून त्याला इमोबिलाइज करा. आणि मग काही त्याचं क्रेप बँडेज असेल, काही त्याच्या असेल, त्याच्या भोवती लावून कॉम्प्रेशन द्या. तर RICE म्हणजे रेस्ट, आईस, इमोबिलायझेशन आणि कॉम्प्रेशन, हे फार महत्वाचं आहे. तर ते तुम्ही अगदी हमखास करायला पाहिजे. आणि शेवटचं म्हणजे एलिव्हेशन. एलिव्हेट पण आपण करू शकता, गुडघा किंवा खांदा असा वरती ठेवायचा, म्हणजे सूज कमी होते. फर्स्ट एड झाली मग तुम्ही जो पेशंट असेल त्याला तुम्ही हॉस्पिटलला जाऊन घेऊ शकता. हा एक मायकल ओव्हनचा व्हिडिओ आहे की फुटबॉलच्या वर्ल्ड कप मध्ये त्याला एक गुडघ्याची इंजुरी झाली आणि त्यानंतर ही कुड नॉट कंटिन्यू द स्पोर्ट्स. गुडघ्याभोवती ज्या होणाऱ्या कॉमन इंजुरीज आहेत त्याला म्हणजे आपण स्प्रेन आणि स्ट्रेन म्हणतो. स्प्रेन म्हणजे काय असतं की जी लिगामेंट असते ती टेअर होते, आणि जेव्हा 3rd डिग्री टेअर होतो तेव्हा तो कम्प्लीट एक टेअर होतो. आणि स्ट्रेन म्हणजे मस्क्युलो टेंडिनस जंक्शनला ती इंजुरी होते. गुडघ्याभोवती ज्या कॉमनली होणाऱ्या इंजुरीज आहेत, तर गुडघ्याची गादी म्हणजे मिनिस्कस म्हणजे खुर्च्या, तर खुर्ची आपली गुडघ्याची फाटू शकते. गुडघ्याच्या भोवती कोटिंग असतं, कार्टिलेज असतं, ते कार्टिलेज मध्ये डॅमेज होऊ शकतं. आणि गुडघ्याची एक लिगामेंट असते ACL, इंटिरियर क्रुशिएट लिगामेंट, डॅमेज होऊ शकते. गुडघ्याची जेव्हा इंटिरियर क्रुशिएट लिगामेंट डॅमेज होते, आणि मी खूप खेळाडूंमध्ये ही इंजुरी बघतो की ACL डॅमेज होते. त्याचबरोबर जिम्नॅस्टिक मध्ये पण काही ह्या ACL आणि MCLच्या इंजुरीज होऊ शकतात. इथं तुम्ही बघताय की ह्या खेळाडूला लँडिंगच्या वेळेस ही इंजुरी झाली, कारण ते लँडिंग प्रॉपर नव्हतं. तिला ACL, अँटिरियर क्रुशिएट लिगामेंट, आणि MCL म्हणजे मीडियल कोलॅटरल लिगामेंटची इंजुरी झाली. ACL ची इंजुरी झाली आपण त्याला शस्त्रक्रिया करणं हे गरजेचं असतं. दुर्बिणीतून बघून ही शस्त्रक्रिया होते, म्हणजे आर्थ्रोस्कोपी. एक टाक्याचं हे ऑपरेशन असतं, आणि हे ऑपरेशन झाल्यावर त्वरित पेशंट लगेच घरी जाऊ शकतो 1 दिवसात. ही शस्त्रक्रिया कशी होते, एक दुर्बिणीच्या टाक्यातून होते, म्हणजे दुर्बीण आम्ही आत घालतो आणि जिथं कुठून ती लिगामेंट फाटलेली असते त्या ठिकाणी एक ड्रिल करून तिथं एक होल करतो, आणि त्या ड्रिल मधून नंतर एक ग्राफ्ट
म्हणजे हॅमस्ट्रिंग टेंडन म्हणा किंवा बोन टेंडन बोन म्हणा, जी एक ऑटोग्राफ्ट म्हणजे त्याच पेशंटच्या गुडघ्यातून ती एक एक्स्ट्रा लिगामेंट असते ती काढून आम्ही त्या ड्रिल होल मधून ती लिगामेंट पास करतो. तर ह्या प्रोसिजरला काय म्हणतात की एसीएल रिकन्स्ट्रक्शन. तर तुम्ही बघत आहात की पहिला फिमर बोन म्हणजे मांडीच्या बोन मध्ये टनल केलं, मग पायाच्या बोन मध्ये म्हणजे टिबियाच्या बोन मध्ये टनल केलं, आणि मग तो ग्राफ्ट हॅमस्ट्रिंग टेंडनचा ग्राफ्ट जो तिथून त्याच रुग्णातून काढला जातो, हॅमस्ट्रिंग ग्राफ्ट, तो मग त्या टनल्स मध्ये होऊन घेतो आणि अशा पद्धतीने एसीएल रिकन्स्ट्रक्शन ही शस्त्रक्रिया आम्ही यशस्वीरित्या करतो. अँड दिस इज द न्यू लिगामेंट विच इज क्रिएटेड. त्याचबरोबर गादी फाटली जाते, मेनिस्कस फाटलं जातं, आणि नाव द डिक्टम इज जेव्हा केव्हा पॉसिबल आहे ही गादी आपण रिपेअर करायला पाहिजे, गादी कट करून बाहेर नाही काढायला पाहिजे. आणि नाव वी हॅव लेटेस्ट टेक्निक्स, लेटेस्ट मोडॅलिटीज टू रिपेअर द मेनिस्कस, आणि दिस इज डन बाय 3 टेक्निक्स. वन इज द ऑल इनसाइड टेक्निक, म्हणजे एक फास्ट फिक्स 360 म्हणा किंवा वेगवेगळ्या पद्धतीचे त्याचे एक स्कॉर्पिओ म्हणा, एक मग मेकॅनिझम असते की ज्यातून आम्ही दुर्बिणीतूनच एक टाक्यातून तो फास्ट फिक्स 360 गुडघ्याच्या आत इंट्रोड्यूस करतो आणि एक टाक्यातून तो गादी जी फाटली असते ती रिपेअर करतो. सो दिस इज कॉल्ड ॲज द ऑल इनसाइड टेक्निक. आणि मग ती गादी फाटलेली असते ती रिपेअर होते आणि मग पेशंट 3 ते 6 आठवड्यात पूर्ण बरा होऊन परत तो स्पोर्ट्सला जाऊ शकतो. सो दिस इज द ॲडव्हान्टेज ऑफ मेनिस्कस रिपेअर. सर्वात महत्वाचं काय आहे की ऑपरेशन झाल्यावर रिहॅबिलिटेशन, आणि हे रिहॅबिलिटेशन पहिले 2 ते 3 महिने फार महत्वाचं आहे आणि त्याच्यासाठी सुपरवाइज फिजिओथेरपी ही देणं जरुरी आहे. आणि आपण बऱ्याच वेळा हिलिओस मार्फत घरी फिजिओथेरपिस्ट पाठवतो आणि ही फिजिओथेरपी देतो. दॅट इज व्हेरी व्हेरी क्रिटिकल. आता आपण पाहिलंय की इंजरीज काय होऊ शकतात. थोडक्यात एक 2 मिनिटात सांगतो की इंजरी प्रिव्हेन्शन साठी काय करायचं, कारण आजचा जो विषय आहे आपला की इंजरी प्रिव्हेन्शन, तर त्याच्यात 2 प्रकारचे रिस्क फॅक्टर्स असतात, इंटरनल रिस्क फॅक्टर्स आणि एक्सटर्नल रिस्क फॅक्टर्स. इंटरनल रिस्क फॅक्टर्स तर आपल्या हातात नाही आहेत, विच कॅन बी एज, जेंडर, बॉडी मेकअप, फिटनेस. पण एक्सटर्नल रिस्क फॅक्टर्स म्हणजे प्रोटेक्टिव्ह गेअर, स्पोर्ट्स इक्विपमेंट, एन्व्हायरमेंट, ते आपल्या हातात आहे आणि ते आपण खूप जास्त प्रमाणात कंट्रोल करू शकतो. तर त्यामुळे एक्सटर्नल रिस्क फॅक्टर्स आपण कंट्रोल केले पाहिजेत. खेळ खेळताना कधी पण नी कॅप घालायला पाहिजे, व्यवस्थित शिन सपोर्ट द्यायला पाहिजे, जर काही हेड इंजरीचं काही असेल तर हेल्मेट घालायला पाहिजे, आणि वी हॅव टू मेक शुअर दॅट द एन्व्हायरमेंट इज स्पोर्ट्स फ्रेंडली. तर हे केल्याने आपण एक्सटर्नल रिस्क फॅक्टर्स कंट्रोल करू शकतो आणि त्यामुळे इंजरी ही नक्की टाळू शकतो. आणि देन इन द इंटरनल रिस्क फॅक्टर्स आपल्या हातात काय आहे की फिटनेस, टू डू अ प्रॉपर वॉर्मअप बिफोर एनी स्पोर्ट्स. यू शुड नॉट डायरेक्टली प्ले द स्पोर्ट, नाही तर इंजरीज मग वाढू शकतात, आणि इंजरीज जर वाढल्या तर मग तुम्ही आता पाहिलंच की मग आर्थ्रोस्कोपी आणि सर्जरी लागू शकते. त्यामुळे इफ यू डू अ गुड वॉर्मअप, कूल डाऊन, the risk of injuries is less. If you wear the proper protective gear, you wear the proper sports equipment, knee cap म्हणा, knee braces म्हणा, shin guards म्हणा, helmets म्हणा, हे नीट आपण घातलं तर हे इंजरीज नक्की अवॉइड करू शकतो. बिकॉज आय स्ट्रॉंगली बिलीव्ह दॅट इंजरीज are a part of the sport, and almost every sportsman will suffer an injury at some point of time. म्हणजे सर्वात बेस्ट ऍथलीट पण कोणी असो त्याला ती इंजरी होऊ शकते, कारण ऍट दॅट पॉइंट ऑफ टाइम वी आर गिव्हिंग आवर बेस्ट फॉर दॅट स्पोर्ट, आणि ते स्पोर्ट खेळताना इंजरी होऊ शकते. आणि ती इंजरी झाली द गुड न्यूज इज दीज इंजरीज कॅन बी ट्रीटेड. म्हणजे काय होतं की गुडघ्याची एसीएल लिगामेंट तुटली, गादी फाटली, खांद्याचा पडदा फाटला, रोटेटर कफ इंजरी झाली, तरी या इंजरीज आम्ही यशस्वीरित्या ट्रीट करू शकतो आणि त्या ट्रीट करून तो रुग्ण बरा करू शकतो, आणि ही कॅन रिझ्यूम टू द प्री इंजरी स्टेटस ऑफ हिज स्पोर्ट्स. म्हणजे जो काय तो खेळ खेळायचा, स्पोर्ट्स खेळायचा, प्री इंजरी लेवल त्याची जो फिटनेस होतो तो आम्ही एक 3 ते 6 महिन्यात परत आणू शकतो. अँड दॅट इंडिव्हिज्युअल, दॅट ऍथलीट, दॅट स्पोर्ट पर्सन कॅन गेट बॅक टू स्पोर्ट. सचिन तेंडुलकर आपल्याला माहिती आहे, हु इज गॉट भारत रत्न, त्यालाही एक एल्बोची इंजरी झाली होती, त्यांनी एल्बोचं ऑपरेशन केलं, त्यानंतर तो बऱ्याच मॅचेस खेळला, 2011चा वर्ल्ड कप पण आपण जिंकलो.
असे खूप काही एक्झाम्पल्स आहेत. ॲड्रियन पेट्रिसन ज्याला ACL MCL इंजुरी होती. टायगर वुड्स जो एक जागतिक गॉल्फ प्लेअर आहे, त्यालाही इंजुरी होती. अँड ऑल दिस पीपल गॉट बॅक टू स्पोर्ट्स आफ्टर द इंजुरी अँड कुड विन द टुर्नामेंट्स टू अ व्हेरी व्हेरी हाय लेवल. मला एकच सांगायचं आहे की इंजरीज या होणारच, पण इंजरीज आपण प्रिव्हेंट करू शकतो आणि त्याची मी माहिती दिली आहे. आणि इंजरीज झाल्या तर आम्ही त्या ट्रीट करू शकतो, हे मी सांगू इच्छितो. आणि ह्या बरोबरच आय वुड लाईक टू से दॅट early treatment is very important, and early seeking guidance from a sports medicine specialist or a orthopedic surgeon is very essential for proper treatment of sports injuries. Thank you very much. Thank you so much, sir. That was a very informative presentation. तुम्ही प्रिव्हेन्शन होणाऱ्या इंजरीज, त्याचं ट्रीटमेंट याच्याबद्दल आमच्या सर्व प्रेक्षकांना खूप छान माहिती दिलीत. त्याबद्दल धन्यवाद. But sir, after looking at the presentation, I have multiple questions in my mind. सगळ्यात वेळेस एज ग्रुप जो असतो, कारण की आता आपण जो एप्रिल मे महिन्याचा काळ आहे त्याच्यामध्ये बरेचसे नवीन स्पोर्ट्स कॅम्प्स चालू होताना बघतो. क्रिकेट अकॅडमीज असतात, फुटबॉल अकॅडमीज असतात. पेरेंट्स त्यांच्या मुलांना 2-2 महिन्यासाठी, 1.5 महिन्यासाठी अकॅडमीज मध्ये खेळायला किंवा शिकायला, खेळ शिकण्यासाठी पाठवतात. सो बेस्ड ऑन एज ग्रुप स्पोर्ट्स इंजुरीज डिफर करतात का, किंवा जे यंग एज मधली मुलं आहेत त्यांनी त्यांच्या पालकांनी काही स्पेशल केअर, काळजी घेणं गरजेचं आहे का? हो, नक्कीच. कारण जर आपण पाहिलं तर सर्वसाधारणपणे हे ज्या स्पोर्ट्स इंजुरीज आहे ना, दोज आर मोर कॉमन इन द एज ग्रुप बिटवीन 18 टू 30-35. म्हणजे हा जो एक वल्नरेबल पिरियड एज आहे, ऍडोलेसन्स मध्ये होऊ शकतं, म्हणजे 15च्या आधी, किंवा एल्डरली मध्ये 35च्या पुढे होऊ शकतं. बट दिस इज द मोस्ट कॉमन एज ग्रुप वेअर वी आर सीइंग individuals getting sports injuries. So 18 to 35 is a very, very common age group for sports injuries. Right. Okay. But now, so when we look at athletes किंवा sportsmen, there are two specific categories. एक जे असतात ते कम्पिटिंग प्रोफेशनल किंवा सेमी प्रोफेशनल ऍथलीट्स असतात, जे प्रॅक्टिस करतात, रेग्युलरली खेळतात. अँड देन देर इज अ कॅटेगरी ऑफ रिक्रिएशनल ऍथलीट्स, जे कधीतरी महिन्यात एखाद्या दिवशी खेळतील किंवा फक्त रविवारीच तो खेळ खेळतील. सो त्या केसमध्ये मी नेहमी बघितलेलं आहे की जे रिक्रिएशनल ऍथलीट्स असतात त्यांच्यामध्ये इंजुरीचं प्रमाण खूप जास्त असतं. सो त्याच्या मागचं कारण काय आणि त्यांनी काय स्पेशल केअर घेतली पाहिजे? एक्सलंट क्वेश्चन. खूप चांगला प्रश्न हा आपण विचारला डॉक्टर सौरभ. कारण माझ्या पण प्रॅक्टिसमध्ये मी बघतो की ऑकेजनली जे स्पोर्ट्स खेळतात, आता चला रविवार आहे, सुट्टी आहे, आपण जाऊन फुटबॉल खेळू, बॅडमिंटन खेळू, बास्केटबॉल खेळू, आणि ह्या अशा खेळाडूंमध्ये स्पोर्ट्स इंजुरीज खूप जास्त प्रमाणात होतात. ह्याचं कारण असं आहे की फर्स्ट ऑफ ऑल दे आर जस्ट प्लेइंग फॉर रेक्रिएशन, दे आर प्लेइंग फॉर एंटरटेनमेंट, दे आर जस्ट प्लेइंग फॉर अ ब्रेक, आणि ते वॉर्मअप करत नाही. म्हणजे दे डू नॉट रिअली फील द नीड टू डू एनी वॉर्मअप, आणि ते डायरेक्ट तो खेळ खेळतात. म्हणजे फुटबॉल असो, बास्केटबॉल असो, काही असो. आणि त्याच्यामुळे मसल्स जर तुमचे वॉर्मड अप नसतील, मसल इनफ स्ट्रेच्ड नसतील, तर दे आर मोर प्रोन टू इंजुरी. म्हणजे थोडं जरी काही झालं आणि तुम्ही पडलात तर मग ते मसल टेअर होऊ शकतो, लिगामेंट टेअर होऊ शकते. दॅट इज नंबर वन. नंबर टू, जेव्हा तुम्ही रेक्रिएशनल स्पोर्ट्स खेळतात, यू आर नॉट सो मच वरिड अबाउट पुटिंग द प्रोटेक्टिव्ह गेअर्स. म्हणजे नी कॅप म्हणा, शिन गार्ड्स म्हणा, हेल्मेट म्हणा, फोरआर्म गार्ड्स म्हणा, रिस्ट बँड सपोर्ट म्हणा, अँकलेट्स म्हणा, हे आपण घालत नाहीत. कारण आपण म्हणतो काय काय इंजुरी होणार आहे, आणि नेमकी ती इंजुरी होते. अँड हॅड यू वोन दोज प्रोटेक्टिव्ह इक्विपमेंट, गेअर्स, मग ती इंजुरी टळू शकते नक्कीच. सो दीज आर द टू मेन रिझन्स वेअर आय फील दॅट द रेक्रिएशनल स्पोर्ट्समॅन गेट्स मोर इंजुरीज. त्यामुळे माझी एक कळकळीची विनंती आहे की तुम्ही खेळा, ठीक आहे, आठवड्यातून एकदा खेळला तर एक प्रॉपर वॉर्मअप करा. थोडं जर तुम्हाला काही गुडघ्याला दुखापत असेल तर एक नीकॅप घाला, त्याचे काही स्पोर्ट्स गेअर्स मिळतात, ते तुम्ही आणून व्यवस्थित घालून मग तो स्पोर्ट खेळा. जस्ट डोंट बी अ वीकेंड वॉरियर वेअर यू जस्ट स्टार्ट प्लेइंग आणि मग त्या इंजुरीज होतात. राईट सर, थँक्यू सो मच. सर, ज्या वेळेला ऑन फील्ड इंजुरी होते, यू टोल्ड अस व्हॉट इज द फर्स्ट एड मेकॅनिझम त्याच्यासाठी आहे, पण फॉर अ प्लेयर
किंवा त्यांचे जे कंपॅनियन्स आहेत जे त्यावेळेला ग्राउंडवर त्यांच्याबरोबर खेळत असतात, फॉर देम हाऊ टू जज बिटवीन की कुठली इंजुरी इज सिव्हिअर इनफ की दॅट प्लेअर शुड स्टॉप प्लेइंग आणि रेस्ट घेऊन किंवा गो टू द नियरेस्ट मेडिकल फॅसिलिटी अँड गेट इट असेस्ड, आणि कुठली इंजुरी इज नॉट दॅट सिव्हिअर विथ 10-15 मिनिट्स ऑफ रेस्ट आयसिंग ही कॅन गेट बॅक टू प्ले. सो हाऊ टू डिफरन्शिएट बिटवीन द टू? हो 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 हो, हा खूपच चांगला आणि महत्वाचा प्रश्न आहे मी म्हणेन डॉक्टर सौरभ. कारण कुठलीही इंजुरी झाली की एक नॅचरल इन्स्टिंक्ट असतं की चला आपण उठून परत खेळू. कारण काय नाही, जस्ट मी थोडा ट्रिप झालो आणि परत आपण खेळूया. तर ह्याच्यात जेव्हा असं असतानाही तो खेळाडू परत उठू शकत नाही किंवा चालू शकत नाही किंवा इज अनेबल टू रिझ्युम द स्पॉट, सो दॅट इज वन डेफिनेटिव्ह इंडिकेशन की त्याला काहीतरी मेजर इंजुरी आहे. कारण स्पोर्ट्स असताना कसं असतं की तेव्हा एक कॉम्पिटेटिव्ह स्पिरिट असतं, अरे बापरे मी पडलो पण काही नाही, थोडंच लागलंय, मी परत खेळू शकेल. तर तो खेळाडू परत उठू शकला आणि परत खेळू शकला, तर दॅट मीन्स दॅट इट इज अ मॉडरेट इंजुरी ऑर लेस सिव्हिअर इंजुरी. पण तो जर उठू नाही शकला आणि बिलकुल चालू नाही शकला आणि हॅज टू बी ऍक्च्युअली कॅरीड आउट ऑफ द फील्ड बाय हिज कॉलिग्स or by the physiotherapist or by the sports medicine doctor available that time, म्हणजे ही सिव्हिअर इंजुरी आणि त्यांनी इमिजिएट त्याची दखल घेऊन ऑर्थोपेडिक सर्जनला, स्पोर्ट्स मेडिसिन स्पेशलिस्टला दाखवायला पाहिजे. दॅट इज नंबर वन. आता जरी तो परत खेळू शकला तर ती सिव्हिअर आहे की नाही हे कसं ओळखायचं? तर गुडघ्याची जर इंजुरी असेल तर गुडघ्याभोवती सूज होते आणि देर इज अ ह्यूज स्वेलिंग. समजा गुडघ्याभोवती सूज आली जास्त आणि त्याचा रेडनेस असेल, तर त्याच्यात काय होतं की गुडघ्याच्या आत रक्त साचून एखादी इंजुरी असेल, मिनिस्कल इंजुरी असेल, तर गुडघ्याच्या आत ब्लिडिंग होतं आणि सूज होते आणि त्याला आम्ही हिम आर्थ्रोसिस म्हणजे गुडघ्याची सूज असं म्हणतो. आणि गुडघ्याची सूज जर आली तर डेफिनेटली देन यू हॅव टू स्टॉप. पण ह्याच्यात कधी कधी तो खेळाडू उठू शकतो आणि परत खेळू शकतो. तर देन ही शुड स्टॉप द स्पोर्ट अँड सीक इमिजिएट मेडिकल ऍडवाइस. पण जर तो खेळाडू जस्ट पडला आणि खूप काही इंजुरी नसेल, सूज नसेल, ही इज एबल टू गेट बॅक अँड ही इज एबल टू रन, ही इज एबल टू रिझ्युम द गेम टू द एक्सटेंड व्हॉट ही वॉज प्लेइंग बिफोर, मग अशा खेळाडूंना इमिजिएट मेडिकल अटेन्शनची गरज नाही आणि देन दे कॅन कंटिन्यू द स्पोर्ट. सो दॅट इज व्हॉट आय वुड से डॉक्टर सौरभ की कसं ओळखायचं? तर एकतर तो परत फील्डवर जाऊन परत ती गेम कंटिन्यूच करू शकत नाही, मग तर काय उघड आहे. पण जरी त्याची इच्छा आहे तो उभं राहायला, खेळला, पण गुडघ्याभोवती खूप सूज आहे आणि लिंप आहे, तो लंगडतोय थोडा, तर मात्र या खेळाडूंना मग इमिजिएटली तुम्ही त्या खेळापासून थांबवायला पाहिजे. यू हॅव टू टेक हिम आउट ऑफ द मॅच, टेक हिम आउट ऑफ द इव्हेंट अँड सीक इमिजिएट मेडिकल अटेन्शन. Thank you so much, sir. Normally as a human tendency and what I have seen in people, ज्यावेळेला कुठली इंजुरी होते त्यावेळेला असं लोकांची त्याच्या मागची टेंडन्सी असते, ठीक आहे होऊन जाईल 2-3 दिवसात बरं. सो पीपल जस्ट ट्राय टू ब्रेव द इंजुरी अँड थिंकिंग इट विल गेट बेटर. So just for all the athletes or people that are watching today, what is the right timeline की ह्या 2 दिवसामध्ये किंवा 3 दिवसामध्ये जर का सिम्पटम्स इम्प्रूव्ह नाही झाले तर this injury requires medical attention and it is not going to get better on its own. So असे काही सिम्पटम्स, साइन्स किंवा अशी काही टाइमलाईन आहे का which we can establish? हो हो, नक्कीच आहेत. म्हणजे एखादी काही इंजुरी झाली, सायकलिंग, रनिंग, जम्पिंग, स्पोर्ट्स, आणि तुम्ही मग जो काही खेळ येतो, समटाइम्स यू फिनिश द इव्हेंट, यू डोंट फिनिश द इव्हेंट, यू कम बॅक. आणि जरी तो जो गुडघ्याचा त्रास म्हणा, खांद्याचा त्रास म्हणा, कुठलाही तुमचा जॉईंट इंजर्ड असेल, तर त्याचा त्रास जर 3 दिवसापेक्षाही अधिक राहिला तर मात्र मग यू हॅव टू शो अ मेडिकल एक्सपर्ट. 3-4 दिवसात जनरली काय होतं की एखादं फक्त कंट्युजन असेल, म्हणजे ग्रेड 1 स्ट्रेन असेल, की फक्त थोडासा पार्शल टेअर आहे लिगामेंटचा किंवा थोडा मसल पुल आहे, तर या वेळेस काय होतं की बॉडी विल ऑटोमॅटिकली स्टार्ट द हिलिंग प्रोसेस आणि एक 2 ते 3 दिवसात 70 ते 80% रिलीफ त्या खेळाडूला मिळू शकतो आणि ही विल फील क्वाईट गुड. पण 3 दिवसानंतर पण जर दुखापत जी झालेली आहे गुडघ्याला म्हणा, खांद्याला म्हणा, त्याचा एक्सटेंट ऑफ पेन रिमेन्स द सेम, लिम्प रिमेन्स द सेम आफ्टर 3 days, मग
आपल्याला ओळखायला पाहिजे की ह्याच्यात थोडं काहीतरी जास्त आहे, ह्याच्यात ही इंजुरी थोडी जास्त प्रमाणात आहे, आणि देन वी हॅव टू सीक मेडिकल अटेन्शन. आणि मग तुम्ही ऑर्थोपेडिक सर्जनकडे किंवा स्पोर्ट्स मेडिसिन स्पेशलिस्टकडे जायला पाहिजे. सो इन शॉर्ट 3 ते 4 दिवस, दॅट इज व्हॉट वन कॅन वेट. बियॉन्ड दॅट, इफ द सिम्पटम्स रिमेन इन द सेम इंटेन्सिटी, किंवा थोडं वाढल्या सिम्पटम्स, दुखणं वाढलं, सूज वाढली, लिम्फ वाढला, लंगडपणा वाढला, सूज वाढली, तर मग तुम्ही नक्कीच, you should not sit on it, you should not wait, you should consult medical practitioners and orthopedic surgeon, आणि त्याची त्वरित ट्रीटमेंट तुम्ही केली पाहिजे. So now I have a few more questions, sir, about injuries आणि त्याची treatment options काय असतात. But before that, I just wanted to show you a video. So if you can explain, मी ज्या वेळेला आजच्या तुम्हाला कुठले कुठले प्रश्न विचारायचे त्याच्याबद्दल, when I was just trying to read about it, I found this video about 5 common sports injuries आणि वेगवेगळे स्पोर्ट्स आणि त्याचं मेकॅनिझम. So I just want to share that video, and if you can explain our viewers की एक्झॅक्टली काय ह्या इंजुरीज आहेत. Yeah, and before that, there are any questions, Dr. Saurabh, in the chat box, किंवा तुम्ही काही कोणाचे काही प्रश्न असेल तर द ऍथलीट्स ऑर द स्पोर्ट्समॅन, आमचे श्रोते जे हा कार्यक्रम बघतायत ते विचारू शकतात. तर मे बी यू कॅन अनाउन्स टू दॅट इफेक्ट. I don't see any questions coming up in the chat box. Right. So till the time I'm showing this video to Parag sir, जर का तुमचे काहीही प्रश्न असतील regarding sports injuries or regarding any other knee problems, so please तुम्ही ते comment box मध्ये विचारू शकता. I'll be taking those questions and asking them to Parag sir so he can answer your queries. So this is the video I found. Yes. About 5 common sports injuries. तर ह्याच्यात आता आपण बघतोय की हा रनिंग, आजकाल आपण बरेच आपले खेळाडू आहेत, बरेच स्पोर्ट्समन आहेत की ज्यांना रनिंगची खूप इच्छा आहे आणि ते रनिंग ऍज अ स्पोर्ट खूप करतात, बिकॉज दॅट इज मोस्ट इझी, डज नॉट रिक्वायर एनी इक्विपमेंट. तर ह्याच्यात काय होतं की गुडघ्याच्या आत जी लिगामेंट असते त्याला ती लिगामेंट पटेली म्हणतात, किंवा त्या जी लिगामेंट आहे त्याला ती इंजुरी होऊ शकते. नी कॅपच्या खाली जे कार्टिलेज असतं त्याच्यात इंजुरी होऊ शकते, अँड द पेशंट कॅन गेट पेन. आणि ते जर झालं तर देन यू हॅव टू इमिजिएटली सीक मेडिकल अटेन्शन. त्याला कॉन्ड्रोमलेशिया पटेली पण म्हणतात. असे काही वेगवेगळे पटेलर टेंडनशी रिलेटेड या इंजुरीज रनिंग मध्ये होऊ शकतात. स्प्रेन्ड अँकल इज अ व्हेरी व्हेरी कॉमन इंजुरी, आणि घोट्यामध्ये आपण बघतो की अँटीरियर टेलोफिब्युलर लिगामेंट, ATF, अँटीरियर टेलोफिब्युलर लिगामेंट, ATFL, ही खूप जास्त प्रमाणात इंजर होते. आणि ही इंजुरी झाली की मग आपल्याला त्याची ट्रीटमेंट त्वरित करायला लागते. बहुतेक वेळा रेस्ट, पुटिंग सम सपोर्ट्स, अँकलेट्स किंवा प्लास्टर विल हेल्प टू ट्रीट अँकल इंजुरीज. तिसरी इंजुरी मध्ये आपण मेनिस्कस इंजुरी बघतोय. गुडघ्याच्या आत, आता मगाच्याच प्रेझेंटेशन मध्ये मी दाखवलं तुम्हाला की गुडघ्याचा खुर्चा असतो, मेनिस्कस. इथं लाल रंगात जे दिसतंय दॅट इज द मेनिस्कस, दॅट इज द कुशन दॅट हेल्प्स इन शॉक अब्झॉर्बिंग. आणि गुडघ्यावर लँड करताना आपण जर ते नीट लोडिंग नाही केलं तर गुडघ्याच्या कुशनची इंजुरी होऊ शकते. आणि ती इंजुरी झाली की गुडघ्याची कुशन म्हणजेच खुर्चा किंवा मेनिस्कस हा टेअर होऊ शकतो, त्याच्यामुळे तुमचा गुडघा लॉक होऊ शकतो. दॅट इज अ व्हेरी कॉमनली सीन नी इंजुरी. आता आपण वळूया खांद्याच्या इंजुरीज कडे. शोल्डर, हा जो तुम्हाला व्हाईट रंगामध्ये मसल दिसतोय दॅट इज कॉल्ड एज अ रोटेटर कफ. तर हा रोटेटर कफ खेळताना बास्केटबॉल मध्ये खूप जास्त प्रमाणात दिसतो, जॅव्हलिन थ्रोज मध्ये दिसतो, तुम्हाला शॉर्टपुट प्लेयर्स मध्ये दिसतो. आणि ह्याच्यात तो पडदा असतो तो टेअर होऊ शकतो आणि त्याच्यामुळे खांद्याची मुवमेंट्स कमी होऊ शकते. आणि देन यू कॅन गेट सिम्पटम्स लाईक हात वरती करू शकत नाही, विकनेस खांद्यामध्ये येऊ शकतो, आणि हातातली शक्ती कमी होते, काही उचलायला त्रास होतो. तर अशा गोष्टी झाल्या तर इमिजिएटली यू हॅव टू कन्सल्ट युअर डॉक्टर अँड टेक इमिजिएट ट्रीटमेंट.
शेवटचं म्हणजे ACL टेअर. ACL इज अ व्हेरी व्हेरी कॉमनली सीन इंजुरी, अँटिरियर क्रुशिएट लिगामेंट टेअर. ही जी लिगामेंट आहे ती मांडीच्या हाडाला आणि पायाच्या हाडाला जोडणारी ही लिगामेंट आहे. इट इज अ व्हेरी इम्पॉर्टंट स्टेबिलायझर ऑफ द नी. म्हणजे गुडघ्याला ती स्थिरता देते ही लिगामेंट. आणि ती लिगामेंट जर तुटली तर गुडघा अस्थिर होतो. अस्थिर होतो म्हणजे काय? इट बिकम्स अनस्टेबल. मागे पुढे हलायला लागतो. आपण जोरात जर पळालो तर तो गुडघा साथ देत नाही, कारण गुडघ्याला स्थिरता नाहीये. त्याचं स्टेबिलायझिंग फॅक्टर म्हणजे अँटिरियर क्रुशिएट लिगामेंट ही तुटलेली आहे. आणि ही जर तुटली असेल तर मात्र मग गुडघा अनस्टेबल राहतो. आणि इफ दॅट हॅपन्स देन दॅट इज द टाइम यू हॅव टू स्टॉप द स्पॉट. आणि मग इमिजिएट तुम्हाला मेडिकल अटेन्शन लागते. हे कसं ओळखायचं की गुडघ्याची सूज होते, मुवमेंट्स कमी होतात आणि गुडघा लॉक होतो. सो दीज आर द व्हेरी इम्पॉर्टंट 5 इंजरीज विच यू जस्ट शोड, सौरभ. आणि आय होप पीपल हॅव अंडरस्टूड most commonly injuries कुठल्या. So ankle injuries, knee meniscus injuries, shoulder injuries and ACL injuries are very commonly seen injuries along with the runner injury. म्हणजे रनिंग मध्ये पॅटेलर टेंडिनायटिस या इंजुरीज होऊ शकतात. तर ह्या 5 खूप कॉमन इंजुरीज, स्पोर्ट्स इंजुरीज आहेत. आणि असं काही जर आमच्या रुग्णांना, खेळाडूंना वाटलं की काही त्यांचे सिम्पटम्स आहेत तर इमिजिएटली दे शुड सीक मेडिकल अटेन्शन. तुमचा आवाज येत नाहीये डॉक्टर सौरभ. सो माझे पुढचे जे काही प्रश्न आहेत दे आर अबाउट दी स्पेसिफिक इंजुरीज, कारण की ह्या खूप कॉमनली बघितल्या जातात. खूप सारे पेशंट्स ह्या इंजुरीजच्या कंप्लेंट्स घेऊन येतात. सो वेन वी टॉक अबाउट रनर्स नी, आजकाल मॅरेथॉन रनिंग किंवा जस्ट रिक्रिएशनल रनिंग हॅज बिकम एक्स्ट्रीमली कॉमन. आणि जे अमच्युअर रनर्स असतात, जे नव्याने चालू करतात, त्यांच्यामध्ये शिन स्प्लिंट्स किंवा पटेलोफिमरल पेन सिंड्रोम ह्या गोष्टी खूप प्रकर्षाने जाणवतात. तर ह्याच्यासाठी व्हॉट स्पेशल केअर दे शुड टेक इन टर्म्स ऑफ प्रिव्हेन्शन, की हा त्रास त्यांना नवीन हॉबी किंवा नवीन स्पोर्ट्स ॲज अ रनिंग चालू केल्यानंतर होऊ नये? तर त्याच्यात कसं आहे ना, सी रनिंग इज अ व्हेरी व्हेरी कॉमन थिंग आणि रनिंग इज अ व्हेरी गुड एक्सरसाइज. कारण त्याला काही जास्त खास इक्विपमेंट लागत नाही, एक टायमिंग लागत नाही. यू डोंट नीड एनी ट्रेनर और एनी काइंड ऑफ सपोर्ट पर्सन. तर इट्स अ व्हेरी गुड थिंग फॉर फिटनेस. पण रनिंग कम्स विथ इट्स ओन सेट ऑफ ड्रॉबॅक्स. नंबर 1 म्हणजे रनिंगच्या वेळेस गुडघ्यामध्ये किंवा अँकलमध्ये इंजुरीज होऊ शकतात. गुडघ्यामध्ये इंजुरीज म्हणजे कुठल्या, की अँकल सॉरी पॅटेलर टेंडन म्हणजे जिथं हा एक गुडघ्याची लिगामेंट असते, जी नीकॅप पासून टिबल ट्युब्रोसिटीला ते इन्सर्ट होते, ती इंजर होऊ शकते ती लिगामेंट. दॅट इज व्हेरी व्हेरी क्रिटिकल अँड इम्पॉर्टंट दॅट यू हॅव टू मेक शुअर की त्याची इंजुरी होऊ नये. तर त्याच्यासाठी काय करायला पाहिजे, की नी कॅप, नी ब्रेसेस, नी सपोर्ट घालायला पाहिजे. इफ यू आर हॅव्हिंग सम प्री एक्झिस्टिंग नी प्रॉब्लेम्स, किंवा थोडंसं एक वॉर्मअप करायला पाहिजे. सेकंड इज मिनिस्कल इंजुरीज ऑफ द नी किंवा ACL, अँटिरियर क्रुशिएट लिगामेंट इंजुरीज. तर ह्याच्यासाठी पण म्हणजे वेअर यू आर रनिंग, कुठल्या तुम्ही ग्राउंडवर पळताय, व्हॉट इज द टरेन, दॅट इज इम्पॉर्टंट. कारण बऱ्याच वेळा आम्ही बघतो की द ग्राउंड आर नॉट सो सुटेबल. थोडंसं ओबड असतात, दगडी असतात, वर खाली असतं, आणि ह्याच्यात मग यू आर मोर प्रोन फॉर इंजुरीज. आम्ही काही काही माझे पेशंट्स मी बघतो की दे गो फॉर ट्रेकिंग, आणि ट्रेकिंगच्या वेळेस तिथं वरती रनिंग करतात. सो आय डोंट थिंक इट्स अ गुड आयडिया टू रन ऑन हिल्स, जे क्रॉस कंट्री आपण म्हणतो, किंवा अशा ज्या टरेन्स आहेत की जिथं रफ सरफेस आहे, अनइव्हन आहे, तर ते तुम्ही अवॉइड करा. ग्राउंडवर म्हणा किंवा प्लेन सरफेसवर म्हणा, तुम्ही व्यवस्थित पळू शकता. फॉर दॅट मॅटर एखाद्या टार रोडवर पण पळायला हरकत नाही. पण मग तुम्हाला प्रॉपर फुटवेअर पाहिजे. यू शुड हॅव प्रॉपर फुटवेअर, आणि ते फुटवेअर घालताना मग काही अँकल इंजरीज, नी इंजरीज आपण टाळू शकतो. सो दिस इज ऑल अबाउट रनर्स इंजरीज. अँड रनर्स injuries we are seeing more and more, but at the same time if we take the proper efforts, म्हणजे ज्या तुम्ही काळजी आता मी जी सांगितली, प्रॉपर वॉर्मअप म्हणा, नी कॅप्स म्हणा, हे जर आपण त्याचं व्यवस्थित त्याचे प्रिकॉशन्स घेतले तर नक्कीच या इंजुरीज ज्या रनिंगमुळे होतात त्या आपण टाळू शकतो. ओके.
आणि बाकीच्या दोन कॉमन आपण मेनिस्कस आणि एसीएल इंजुरीज बघितल्या. सो बऱ्याचदा असंही पेशंटशी बोलताना ऐकायला येतं किंवा दिस आय हॅव ऑब्झर्व की लिगामेंट हो इंजुरी झालेली असते. इट्स नॉट अ फुल थिकनेस टेअर, इट्स अ हो पार्शियल टेअर. हो किंवा फुल थिकनेस टेअर असून जर असं सांगितलं गेलं की तुम्हाला सर्जरीची गरज आहे, तरी पण लोक असा विचार करतात नाही एक्सरसाइजनी मी हे ठीक करू शकेन, मी खेळणं थोडे दिवस थांबेन त्यांनी हे ठीक होऊन जाईल. सो हाऊ टू डिफरन्शिएट बिटवीन दॅट की जर का सर्जरीची गरज आहे किंवा नाही, आणि समजा सर्जरीची गरज असतानाही जर का सर्जरी डिले केली गेली तर त्याच्यामुळे काय आर देअर एनी ऍडव्हर्स इफेक्ट ऑफ दॅट? हा खूपच एक चांगला प्रश्न आहे डॉक्टर सौरभ. एसीएल इंजुरी बद्दल जर स्पेसिफिक बोलायचं झालं तर एसीएल कॅन हॅव टू टाइप्स ऑफ टेअर्स. वन इज अ कम्प्लीट टेअर, वन इज अ इनकम्प्लीट टेअर. आणि जर कम्प्लीट टेअर असेल आणि तो सिम्प्टोमॅटिक असेल, म्हणजे गुडघा अस्थिर असेल की तुम्हाला पळायचं आहे पण गुडघा सपोर्ट करत नाही, अनस्टेबल वाटतो, असं चालताना लपकतो, किंवा जिने वर खाली चढताना असं वाटतं की नाही आता उजवा गुडघा भक्कम आहे, चांगला आहे, विच इज द नॉर्मली, पण डावा तेवढा साथ देत नाहीये, म्हणजे दीज आर ऑल साइन्स ऑफ इन्स्टेबिलिटी. तर कम्प्लीट लिगामेंट टेअर असेल आणि अनस्टेबल असेल तर डेफिनेटली दॅट रिक्वायर्स मेडिकल अटेन्शन अँड मे रिक्वायर सर्जरी. वर्सेस इफ दर इज अ पार्शियल टेअर, म्हणजे गुडघ्याची थोडीच लिगामेंट तुटलेली आहे, पूर्ण तुटलेली नाहीये, सो दिस कॅन बी ट्रीटेड विदाउट सर्जरी. आता हे ओळखायचं कसं, तर टू थिंग्स. वन इज क्लिनिकल, म्हणजे गुडघा अस्थिर आहे का, गुडघ्याला लिगामेंटसाठी काही म्हणजे इन्स्टेबिलिटी लपक काय आहे का. सो दॅट इज वन क्लिनिकल वे वेर यू कॅन डू सर्टन टेस्ट, डू द anterior draw test, Lachman test. And the second is to do an MRI. जर आपण MRI केला आणि MRI मध्ये जर आपल्याला दिसलं की तिथं कम्प्लीट टेअर आहे किंवा पार्शियल टेअर आहे, देन वी कॅन ट्रीट अप्रोप्रिएटली. सो देर आर टू वेज टू डायग्नोज एसीएल टेअर, कम्प्लीट वर्सेस इनकम्प्लीट. क्लिनिकल म्हणजे तपासून आणि हिस्ट्री घेऊन पेशंटला काय त्रास आहे, लपक किती आहे, अस्थिर किती आहे. आणि सेकंड इज बाय डुईंग अन MRI. MRI मध्ये आपल्याला नक्कीच कळू शकतं, कारण तिथं क्लिअर कट दिसतं आत की ही कम्प्लीट लिगामेंट टेअर झाली आहे का पार्शियल टेअर झाली. अँड देन depending on the symptoms and depending on the clinical findings and the MRI finding, we can decide the further line of treatment. ओके, थँक्यू सर. सर आपल्याला ऑडियन्स कडनं पण काही प्रश्न आलेले आहेत, प्रश्न, आणि आय वुड लाईक टू टेक दोज क्वेश्चन. सो Sure, दीपक sure. यांचा हा प्रश्न आहे की त्यांचं नी फक्त 20% बेंड होतो. ते भरपूर डॉक्टरांकडे जाऊन आले, डॉक्टरांनी असं सांगितलं की ऑर्थोस्कोपीची गरज नाहीये, पण पेन मात्र कंटिन्युअसली होत आहे. सो काय केलं जाऊ शकतं किंवा व्हॉट कुड बी द कॉजेस, व्हॉट ही इज आस्किंग. म्हणजे गुडघा दुखतोय का, काय गुडघा दुखतोय, त्रास काय फक्त 20% बेंड होतोय. आणि इंजुरी कधी झाली? No, so that he hasn't mentioned. सो इफ इट दीपक सर, इज जर का तुम्ही अजूनही बघत असाल तर प्लीज. तर 20% वाकत असेल गुडघा, दॅट मीन्स इट्स क्वाईट लेस. आणि आय अज्युम दिस मस्ट बी अ फ्रेश इंजुरी, एक 2-3 दिवसच झाले असतील या इंजुरीला आणि गुडघा वाकत नसेल, तर सर्वप्रथम टेक रेस्ट. जो RICE जो फॉर्म्युलावर सांगितला तो फॉलो करा. रेस्ट, त्याला बर्फाचा शेक करा, त्याला एक बँडेज गुंडाळा, त्याला थोडस एलिव्हेशन इमोबिलायझेशन द्या, आणि इट सेटल्स इन 2-3 days, देन यू आर फाईन. नाही तर मग एक्सरे आणि MRI करावा लागेल, अँड देन वी हॅव टू शो टू अ ऑर्थोपेडिक सर्जन अँड फर्दर ट्रीटमेंट. कारण मुवमेंट जर 20% असेल तर दॅट इज व्हेरी लेस, व्हेरी लेस, म्हणजे नक्कीच काहीतरी इंजुरी आतमध्ये आहे असं मी म्हणेन. ओके सर. मिस्टर पाटील यांचा हा प्रश्न आहे. माय नी MRI has high grade partial tear of ACL ligament and grade 3 meniscus tear. Can can it be done without a surgery? तर पाटील सर, हा तुम्ही खूप चांगला प्रश्न विचारलाय. हाय ग्रेड टेअर म्हणजे काय, की इट्स अ कम्प्लीट टेअर. दिस इज हाऊ द रेडिओलॉजिस्ट रिपोर्ट अ कम्प्लीट टेअर. आणि हाय ग्रेड टेअर असेल म्हणजेच कम्प्लीट टेअर असेल तर मोस्ट ऑफन दॅन नॉट तुम्हाला आर्थ्रोस्कोपीची गरज आहे. आर्थ्रोस्कोपीमध्ये मगाशी मी व्हिडिओ दाखवला, आत दुर्बिणीतून एक टाक्यातून बघून नवीन लिगामेंट लावायला लागेल. आणि त्याच वेळेस गुडघ्याची तुमची गादी ग्रेड 3 टेअर पण आहे मेनिस्कसला,
तर त्यामुळे पाटील साहेब ती गादी पण आपण रिपेअर करायला पाहिजे. आणि आमच्याकडे आता आधुनिक पद्धतीच्या टेक्निक्स आहेत की त्या पद्धतीने आम्ही ती गादी मेनिस्कस पूर्णपणे व्यवस्थित रिपेअर करून ती पूर्ववत नॉर्मलला आणू शकतो. सो लुक्स लाईक यू नीड अ सर्जरी, पण ऑफकोर्स हे तर आपण आता झूमवर आणि युट्यूब आणि फेसबुकवर बोलतोय. आय वुड रेकमेंड यू कम टू संचेती हॉस्पिटल. I will be happy to examine you and give you an exact further line of treatment and an exact advice after seeing you. म्हणजे तपासणं गरजेचं आहे, पण प्रोव्हिजनली आय फील तुम्हाला आर्थ्रोस्कोपी लागू शकेल. थँक्यू सर. मिस्टर सचिन यांनी रिक्वेस्ट केलेली आहे, तर PCL बद्दल थोडी माहिती सांगाल का? हो हो हो. तर PCL जसं आपण ACL बघतो तसं PCL ची पण इंजरी खूप कॉमन आहे. तर ACL बट ऍक्च्युअली इज मोर कॉमन. ACL ही पुढची लिगामेंट आहे आणि PCL ही मागची लिगामेंट आहे. सो दीज आर द कॉल्ड ॲज बाय क्रुशिएट लिगामेंट्स. बाय म्हणजे दोन, ACL PCL. तर PCL मध्ये काय असतं की गुडघा जो मागे जातो तो रोखण्यासाठी ही लिगामेंट हेल्प करते. इट ऍक्ट्स ॲज अ पोस्टिरियर कन्स्ट्रेन. आणि ACL इंजुरी इज व्हेरी व्हेरी कॉमन. म्हणजे आय वुड से 1:10. जर मी 10 ACL इंजुरीज बघत असेल तर फक्त एक PCL इंजुरी बघतो. पण जेव्हा PCL इंजुरी होते दॅट इज ऍक्च्युली मोर हँडिकॅप टू द पेशंट. म्हणजे पेशंट्सला खास करून जिने चढताना उतरताना खूप त्रास होतो, पळताना त्रास होतो. आणि ACL समटाइम्स कॅन बी मॅनेज्ड विदाउट अ सर्जरी, किंवा ACL ला आपण मसल स्ट्रॉंग करून आपण ते पूर्ववत करू शकतो. बट PCL इंजुरीज आय हॅव सीन हू हॅव इन्स्टेबिलिटी, बहुतेक वेळा त्यांना शस्त्रक्रियेची जरूर पडते. आणि आम्ही आता एक नवीन टेक्निक योजली आहे की एक डबल बंडल PCL टेक्निक. म्हणजे त्याला फिमरला, मांडीच्या हाडाला 2 टनल करतो आणि त्याच्यातून 2 लिगामेंट्स PCLचे जे बंडल्स आहेत ते रिक्रिएट करतो. सो दॅट इज अ न्यूअर ॲडव्हान्समेंट. त्या आम्ही PCL रिकन्स्ट्रक्शन सर्जरीमध्ये करतो. बट PCL ओव्हरऑल स्पीकिंग इज डेफिनेटली लेस कॉमन. But if it happens, it has to be definitely surgically addressed. ओके सर. अश्विन यांचा हा पुढचा प्रश्न आहे सर, की मी रनर आहे. फॉर प्रिव्हेन्शन ऑफ नी पेन, नी कॅप रेग्युलरली घातली पाहिजे की फक्त डॉक्टरांनी सल्ला दिला घालायचा त्याच्यानंतर? So very good question, अश्विनजी. आय थिंक नी कॅप ही रेग्युलरली घालायला काहीच हरकत नाहीये. म्हणजे जर तुम्हाला काही गुडघ्याची दुखापत असेल, काही नी पेन असेल, काही थोडा त्रास असेल तर नक्कीच घाला. पण जरी नसेल तर आय फील जस्ट फॉर दॅट period of running you can wear it. But even if you don't wear it, it is okay. It is optional. But then you have to definitely do a good warm up. You have to, tone the muscles. आणि बरेच वेळा मी असेही माझ्या रुग्णांना सांगतो की बरेच माझ्याकडे मॅरेथॉन प्लेयर्स आहेत, मॅरेथॉन रनर्स आहेत की 42 किलोमीटर्स, 21 किलोमीटर्स पळणारे खेळाडू आहेत. सो दे आस्क मी की गुडघे दुखतात. बऱ्याच वेळा मी 42 किलोमीटर्स कम्प्लीट करतो पण नंतर गुडघे दुखतात. सो आय थिंक इट इज बेटर टू वेअर अ नी कॅप. त्याच्यात वेगवेगळ्या पद्धतीचे नी कॅप्स आहेत. एक तर साधी नी कॅप आहे, एक नी ब्रेस आहे, एक हिंज्ड नी ब्रेस आहे, एक निओप्रिन ब्रेस आहे, एक ॲडव्हान्स्ड नी ब्रेस आहे, एक व्हॅल्गस नी ब्रेस आहे. तर खूप वेगवेगळ्या पद्धतीच्या नी सपोर्ट्स आपल्याकडे अवेलेबल आहेत. तर कुठली घालायला पाहिजे? सो इफ यू डोंट हॅव एनी पेन अँड यू जस्ट रुटीनली युझिंग इट ॲज अ प्रोटेक्टिव्ह गिअर, द बेसिक वन इज अ नी कॅप. म्हणजे एक साधी नी कॅप घालायला हरकत नाही. पण थोडी जास्त दुखापत असेल तर मग तुम्ही हिंज्ड नी कॅप घालू शकता, किंवा हिंज्ड नी ब्रेस किंवा प्लेन नी ब्रेस घालू शकता. सो नी कॅप इज डिफरंट, नी ब्रेस इज डिफरंट. आणि द मोस्ट ॲडव्हान्स्ड थिंग इज अ व्हॅल्गस नी ब्रेस और व्हॅरस नी ब्रेस, जी एक वेगवेगळ्या रुग्णांमध्ये ज्यांच्यामध्ये थोडस बो लेग्स आहेत त्यांच्यामध्ये आम्ही ती वापरतो. बट टू आन्सर द क्वेश्चन, नी कॅप साधी घालायला काहीच हरकत नाहीये, इवन इफ यू डोंट हॅव एनी प्री एक्झिस्टिंग नी पेन. अर्चना यांचा हा प्रश्न आहे की हॅमस्ट्रिंग ग्राफ्ट रिग्रोज ऑर नॉट. सो हा प्रश्न बऱ्याचदा सर विचारला जातो की ज्यावेळेला ACL ग्राफ्ट घेतला तो त्यावेळेला व्हॉट हॅपन्स टू द ग्राफ्ट साईड. सो त्याबद्दल मला माहिती देऊ शकाल का?
येस, व्हेरी नाईस क्वेश्चन. की जेव्हा आम्ही ACL रिकन्स्ट्रक्शन करतो त्याच्यातून हॅमस्ट्रिंग टेंडन म्हणजे तो एक ऑटोग्राफ्ट असतो, तो हॅमस्ट्रिंग टेंडन काढून आम्ही तिथं एक नवीन लिगामेंट क्रिएट करतो आणि त्याच्यातून ते ACL लिगामेंट क्रिएट करून बोनच्या टनल्स मधून ती घालून तिथं फिक्स करतो. तर ACL लिगामेंट रिक्रिएट करताना जो हॅमस्ट्रिंग टेंडन आम्ही काढतो, म्हणजे सेमी टेंडिनोसिस आणि सेमी मेम्ब्रेनोसिस, हे दोन टेंडन सहसा मी काढतो. सो दे बोथ कॅन रिग्रो, they both can get the normal strength of what they were having before. आणि जेव्हा केव्हा मी पाहिलंय की ही जी शस्त्रक्रिया ACL रिकन्स्ट्रक्शनची हॅमस्ट्रिंग टेंडनद्वारे आम्ही करतो, देर इज युजली नो प्रॉब्लेम. म्हणजे लोकांना वाटतं की आमचा स्नायू आहे, तो काढल्यावर मग काय होईल, कसं होईल, मग त्या स्नायूचं काय होईल. बट द बॉडी रिग्रोज इट अँड दॅट इज अन एक्स्ट्रा मसल. म्हणजे बॉडीला सपोर्ट करायला तिकडे 4 प्रकारचे स्नायू असतात, त्यातला आम्ही एकच प्रकारचा स्नायू काढतोय. म्हणजे देर आर 4 टेंडन्स देर, आणि ते 4 टेंडन्स आम्ही काढतोय असं नाहीये, त्यातला एकच टेंडन काढतोय, हॅमस्ट्रिंग टेंडन. सो दॅट इज वाय इट इज इम्पॉर्टंट दॅट वी शुड अंडरस्टँड दॅट विल नॉट कॉज नी विकनेस. जसं अर्चनाताईंनी विचारलं, तो टेंडन परत ग्रो होऊ शकतो आणि गुडघा तसा स्थिर राहू शकतो. सो रिमूव्हिंग दॅट हॅमस्ट्रिंग टेंडन विल नॉट कॉज एनी विकनेस. All right, sir. So I had one last question to ask. की ज्या वेळेला आपण स्पोर्ट्स इंजुरी त्याचं ट्रीटमेंट इदर सर्जिकल और कन्झर्वेटिव्ह विचार करतो, कुठल्याही खेळाडूच्या मनात एकच प्रश्न असतो की वेन कॅन आय रिझ्युम द स्पोर्ट्स ऍक्टिव्हिटी. सो जर आपल्याला नी लिगामेंट किंवा नी इंजुरीचा विचार करायचा असेल तर कन्झर्वेटिव्ह वर्सेस सर्जिकल, व्हॉट इज द टाइमलाईन फॉर रिटर्न टू स्पोर्ट? हो, बरेच खेळाडू मला हा प्रश्न विचारतात, बरेच माझे पेशंट्स आम्हाला प्रश्न विचारतात की डॉक्टर ठीक आहे, मी शस्त्रक्रिया करायला तयार आहे, सगळे मी व्यायाम करीन, सगळं फिजिओथेरपी, पोस्ट ऑफ रिहॅब सगळं फॉलो करीन, पण मी परत कधी खेळणार? सो द आन्सर टू दॅट, द शॉर्ट आन्सर इज इट विल टेक मिनिमम 6 to 8 months, म्हणजे 6 ते 8 महिने लागणार. असं नाहीये की आज ऑपरेशन केलं आणि उद्या खेळायला लागणार, कारण ती प्रोसेस आहे. जसं ते हॅमस्ट्रिंग टेंडन आम्ही काढतो आणि त्या टनल मध्ये घालतो, सो देर हॅज टू बी अ प्रोसेस ऑफ दॅट लिगामेंट बिकमिंग इनकॉर्पोरेटेड विथ दॅट बोन, म्हणजे त्याला आम्ही लिगामेंटायझेशन म्हणतो. तर त्या लिगामेंटायझेशनला वेळ लागतो. सो हाऊ मच इज द पिरियड? इट्स अबाउट 3 months to 6 months. आणि त्या 3 महिन्याच्या आधी जर आम्ही लोकांना स्पोर्ट्स अलाव केलं तर मग ते लिगामेंटायझेशन होणार नाही आणि ते ऑपरेशन फेल होईल. सो once it's ligamentizes after 3 months, मग थोडंसं लाईट जॉगिंग म्हणा, रनिंग म्हणा, जिम म्हणा, हे तुम्ही चालू करू शकता. 2 व्हीलर चालवणं, 4 व्हीलर चालवणं, हे आफ्टर 3 months यू कॅन व्हेरी इझिली डू इट. बट रिटर्न टू स्पोर्ट्स लाईक फुटबॉल, बास्केटबॉल, रग्बी, बॅडमिंटन, तर ते तुम्ही करू शकत नाही. बट यू कॅन डू स्विमिंग, यू कॅन गो टू द जिम, तुम्ही लाईट जॉगिंग करू शकता, brisk walking करू शकता. So from 3 to 6 months, all of this can be done. And after 6 months, then there are various tests which we can do. म्हणजे काही तपासणी आहेत की ज्याच्यावरून आम्ही जाणू शकतो की आता हा खेळाडू परत त्याच्या ज्या ओरिजिनल स्पोर्ट्स आहेत, त्याचे जे काही पूर्वरत तो खेळत होता, तो त्या स्पोर्ट्सला जाऊ शकतो. सो इट मिनिमम टेक्स 6 to 8 months. आणि त्याच्या आधी जर तुम्ही खेळायचा प्रयत्न केला तर देन यू आर पोटेन्शियली कॅन कॉज डॅमेज टू द ऑपरेशन, आणि ते ऑपरेशन मग खराब होऊ शकतं अँड देर कॅन बी कॉम्प्लिकेशन्स. आणि मी बघतो हे, कारण बऱ्याच वेळा खेळाडू 3 महिने येतात, नाही डॉक्टर आता काही दुखत नाहीये, मी काल थोडा पळालो, मला चांगलं वाटतंय. आणि इन स्पाइट ऑफ टेलिंग देम की नको अजून एक 3 महिने थांबा तुम्ही, दे डोंट लिसन बिकॉज दे फील नो पेन, सो आय कॅन स्टार्ट, आणि मग ते खेळायला लागतात अँड दे आर मोर प्रोन टू इंजुरीज. कारण द मसल आर नॉट सो स्ट्रॉंग, द लिगामेंट हॅज नॉट कम्प्लिटली इनकॉर्पोरेटेड इन द बोनी टनल्स अँड दे हॅव अ व्हेरी हाय चान्स ऑफ री इंजुरीचं प्रमाण खूप जास्त प्रमाणात आहे इफ यू प्ले स्पोर्ट्स बिफोर 6 months. सो टू आन्सर युअर क्वेश्चन, 6 महिने नक्कीच थांबायला पाहिजे डॉक्टर सौरभ, बिफोर गेटिंग बॅक टू युअर ओरिजिनल लेवल ऑफ स्पोर्ट्स ऍक्टिव्हिटी. ओके.
सो मगाशी मिस्टर दीपक यांचा जो प्रश्न होता अबाउट 20% नी बेंडिंग, सो त्यांनी आता येस, जस्ट हॅज गिव्हन अस सम मोर इन्फॉर्मेशन. येस, 2014 मध्ये त्यांचा ऍक्सिडेंट झाला होता येस. आणि त्यावेळेला फ्रॅक्चर झाला होता आणि फीमर एज वेल एज आय गेस पटेलर फ्रॅक्चर असावं. आणि तेव्हापासून आफ्टर फ्रॅक्चर हिलिंग नाव द रेंज ऑफ मोशन इज हार्डली 20%. हो, हो, हो. सो इट्स अ कम्प्लीट डिफरंट सिनॅरिओ. तर ह्याच्यात कसं आहे की गुडघा हा स्टिफ झालाय. सो एनी मुवमेंट लेस दॅन 40 डिग्रीज ऑफ द नी इज टेकन एज अ स्टिफ नी. म्हणजे तुमचा गुडघा हा स्टिफ आहे. आता आपल्याला एक्सरे काढून दीपक साहेब बघायला लागेल की हा कशामुळे स्टिफ आहे. तो जे फ्रॅक्चर जे होतं ते नीट जुडलंय नाही जुडलंय. ते जर फ्रॅक्चर नीट जुडलं असेल तर गुडघ्याभोवतीचे जे स्नायू आहेत ते काही हाडाला चिटकलेत नाही चिटकलेत, किंवा गुडघ्याच्या आत जर लिगामेंट असेल, इंजुरी असेल, त्याला कुशनला टेर असेल, मिनिस्कस ज्याला म्हणतो आपण, कुशन मिनिस्कस टेर असेल, तर मग त्याला काय आहे, तर यू विल फर्स्ट नीड टू बी इन्व्हेस्टिगेटेड. म्हणजे दीपक साहेब तुम्हाला पुढे अजून काही टेस्ट करायला लागतील. महत्वाचं म्हणजे एक्सरे गुडघ्याचा एपिलॅटरल, त्याचबरोबर गुडघ्याचा MRI. याच्यातून आपल्याला कळेल की गुडघा का स्टिफ आहे. आणि तो जर स्टिफ फ्रॅक्चरच्या मॅल युनियनमुळे असेल, म्हणजे फ्रॅक्चर वर खाली जोडला असेल, तर मग खूप काही करण्यासारखं नाहीये. यू हॅव टू जस्ट ऍक्सेप्ट इट. आणि पुढे जर वाटलं तर मग आपण सांधा बदलू शकतो. पण तो जर गुडघा काही लिगामेंटमुळे, मेनिस्कसमुळे स्टिफ असेल, तर मग आपण त्याला आर्थ्रोस्कोपिक ऍडिझोलायसिस म्हणतात. म्हणजे दुर्बिणीतून बघून आपण ती शस्त्रक्रिया करू शकतो. किंवा गुडघ्याच्या भोवती स्नायू असतात, हॅमस्ट्रिंग टेंडन्स असतात, क्वाड्रिसेप्स मसल असतो. तो जर स्नायू हाडाला चिटकला असेल आणि गुडघा स्टिफ झाला असेल, तर मग आपण तो तो स्नायू गुडघ्यापासून सोडवू शकतो आणि मग गुडघा पूर्ववत वाकू शकतो. सो इट इज अ मल्टीफॅक्टोरियल थिंग. नी स्टिफनेस डज नॉट इक्वल टू वन कॉज. म्हणजे त्याच्यात वेगवेगळे कारण आहेत की गुडघा का स्टिफ होतो. एक्स्ट्रा आर्टिक्युलर कॉजेस आहेत, इंट्रा आर्टिक्युलर कॉजेस आहेत, म्हणजे सांध्याच्या आत काही त्याची कारणं असू शकतात, ज्याला आम्ही इंट्रा आर्टिक्युलर कॉजेस म्हणतो. सांध्याच्या बाहेर म्हणजे एक्स्ट्रा आर्टिक्युलर कॉजेस आहेत. तर ते आम्हाला तपासून, MRI तून, एक्सरेतून कळू शकतं. तर दीपक साहेब तुम्ही या. आय विल बी हॅपी टू एक्झामिन यू अँड ॲडवाइज यू ऑन हाऊ टू गेट फर्दर मुवमेंट. तुमचा गुडघा आम्ही वाकवून देऊ, पण त्याच्या आधी आम्हाला कळू दे की कशामुळे तो स्टिफ झाला. थँक्यू सो मच सर. आय होप मिस्टर दीपक यू हॅव आन्सर्ड युअर क्वेश्चन. आणि नक्की तुम्ही हॉस्पिटल येऊन सरांना एकदा भेटा. सो वी विल बी एबल टू हेल्प यू गेट बेटर. ओके सर. पुढचा प्रश्न मिस्टर मनोज यांचा आहे की गुडघ्यातनं आवाज येणं म्हणजे काय? कट जसा आवाज येतो आणि तो न येण्यासाठी काय केलं पाहिजे, असा मनोज यांचा प्रश्न आहे. हो, खूपच चांगला प्रश्न आहे मनोज साहेब. म्हणजे बऱ्याच वेळा माझ्याकडे रुग्ण येतात आणि गुडघ्यात असा आवाज येतो. एव्हरी टाइम दे मूव्ह द नी, गुडघा असा थोडासा वाजतो. सो वी हॅव टू सी की जेव्हा हा गुडघा वाजतो त्याच्याबरोबर काही दुखापत आहे का, इफ देर इज एनी पेन असोसिएटेड विथ दॅट. इफ द नी वाईल बेंडिंग, गुडघा वाकवताना आवाज येतोय आणि गुडघा दुखतोय, तर ह्याचा अर्थ असा आहे की त्याच्या आत काहीतरी मेनिस्कसला इंजुरी आहे, किंवा काही नोड्यूल आहे, लूज बॉडी आहे, त्याच्यात ऑस्टिओफाईट आहे, काय कार्टिलेज सेपरेट झालंय, तर ह्याच्यामुळे गुडघा लॉक होऊन तो आवाज होऊ शकतो. पण जर गुडघा वाकवताना गुडघा आवाज करतोय आणि देर इज नो पेन, म्हणजे दुखत नाहीये, देन वी शुड ऍक्च्युली इग्नोर इट. म्हणजे त्याचं मग तुम्ही काहीच काळजी करू नका आणि आपण तो योग्यरीते एक्सरसाइजेसनी, मेडिसिन्सनी, फिजिओथेरपीनी तो आवाज घालू शकतो. आणि काही काही वेळा तो आवाज जात पण नाही. सो डोंट वरी अबाउट इट. ऍज लॉंग एज इट इज नॉट सिम्प्टोमॅटिक, ऍज लॉंग एज इट इज नॉट पेनफुल, जो तुम्हाला काही त्रास देत नाहीये, दुखत नाहीये, आणि तरी थोडा आवाज गुडघा वाकवताना येतोय, तर आय वुड से इग्नोर इट. त्याची काळजी करू नका, कारण दॅट इज नॉट रिअली बॉदरिंग यू. तो आवाज बऱ्याच लोकांना असा येतो, म्हणजे आवाज, आपण काही लोकांना बोट मोडायची सवय आहे, तो आवाज येतो. खांद्यातून काही वेळा आवाज येतो, गुडघ्यातून आवाज येतो. सो इग्नोर इट ऍज लॉंग एज इट इज एसिम्प्टोमॅटिक अँड नॉट कॉझिंग पेन. बट इफ दॅट नॉईज, म्हणजे आवाज येताना गुडघा दुखतोय,
लॉक होतोय, अडकतोय असं जर तुम्हाला वाटलं, मग मात्र तुम्ही तुमच्या डॉक्टरना दाखवा, ऑर्थोपेडिक सर्जनला दाखवा, एक्सरे, एमआरआय करून घ्या. त्याचा निदान करा की कशामुळे तो अडकतोय, आवाज येतोय, आणि देन अप्रोप्रिएटली यू हॅव टू ट्रीट दॅट कंडिशन. ओके. थँक सो मच सर. सर पुढचा जो प्रश्न आहे मिस्टर गोकुळ क्षीरसागर यांचा आहे. त्यांचं वय 40 वर्ष आहे. काही विशेष अशी त्यांच्या गुडघ्याला इंजुरी झालेली नाही. पण प्रत्येक वेळेला गुडघा फोल्ड केल्यानंतर पटेला घासला जातो आणि हलकं पेन होतं. हॉस्पिटलमध्ये त्यांनी ट्रीटमेंट घेतली होती, पण फारसा काही फरक पडला नाहीये. तर गोकुळ साहेब, पटेला घासला जातो म्हणजे यू प्रॉबेबली मे हॅव पटेलोफिमोरल आर्थरायटिस, म्हणजे गुडघ्याची नी कॅप म्हणजेच पटेला. आणि नी कॅप तो फ्युमर बोनला म्हणजे मांडीच्या हाडाला आर्टिक्युलेट होतो, आणि जेव्हा आपण गुडघा वाकवतो तो गुडघा ट्रॉक्लिअर ग्रूव्ह म्हणजे फ्युमरच्या ट्रॉक्लिअर ग्रूव्ह मध्ये हलतो, आणि तिथं तो कधी कधी घासू शकतो, त्याच्यात पटेलोफिमोरल ग्रेटिंग होऊ शकतो, आवाज येऊ शकतो, क्रेपिटस येऊ शकतो. सर, इफ दॅट इज द रिझन, देन वी हॅव टू ट्रीट दॅट. त्यामुळे हे पटेलोफिमोरल पेन कशामुळे आहे हे आपण ओळखलं पाहिजे. त्याच्यासाठी काही एक स्पेशल एक्सरेज आहेत की ज्याला आम्ही टँजन्शियल व्ह्यूज म्हणतो. तर ते मॅकनॅब्स व्ह्यू 90 डिग्रीज फ्लेक्शन मध्ये तो आम्ही एक स्पेशल एक्सरे काढतो, आणि त्याच्यातून आम्हाला कळतं की पटेलोफिमरल जॉईंटची कंडिशन कशी आहे, आणि त्याप्रमाणे आपण पुढे आम्ही त्याचा इलाज करू शकतो. सो आय थिंक दॅट इज व्हेरी क्रिटिकल टू फाइंड आउट की यांची गुडघ्याची वाटी घासताना कशामुळे ती घासते आणि दुखापत किती आहे. सो पटेलोफिमरल आर्थरायटिस इज अ नोन एंटिटी, आणि बऱ्याच वेळा आम्ही बघतोय ते कंडिशन्स, बट these conditions most of the times can be treated conservatively with physiotherapy, exercises, आणि त्यांनी बराच फायदा होऊ शकतो. असं नाही की जर गुडघ्याची वाटी मांडीच्या हाडाला घासत असेल तर ऑपरेशनचीच गरज आहे. Most of the times it's not required. It can be managed by bracing, taping, mecanol taping जे आपण म्हणतो, किंवा medicines, injections, and without operation this can be managed very, very effectively. Right. Thank you so much, sir. And that brings us sir to end of our today's time. पण सर आपण आजचा कार्यक्रम थांबवण्याच्या आधी आय वुड लाईक टू कॉंग्रॅच्युलेट यू अँड एव्हरीबडी ॲट संचेती हॉस्पिटल. And we at Helios also are very proud कि Sancheti Hospital has been ranked second in India as the best second best hospital as orthopedic hospital. आणि त्याच्याबद्दल we are very proud and I congratulate you sir for that. थँक्यू डॉक्टर सौरभ. जेव्हा आम्हाला कळलं की हा एक आउटलुक मॅगझिनचा एक सर्वे होता, अँड दॅट इज कम्प्लिटली वी वर नॉट अवेअर दॅट वी माइट गेट रँक सेकंड, आणि जेव्हा ते आम्हाला कळलं दॅट वॉज अ व्हेरी व्हेरी बिग मोमेंट फॉर अस, अ मोमेंट ऑफ जॉय. आणि अख्ख्या भारतात संचेती हॉस्पिटल हे ऑर्थोपेडिक हॉस्पिटल्समध्ये सेकंड रँकला आलं. सो दॅट इज अ ह्यूज अचीवमेंट, True. अँड आय फील व्हेरी व्हेरी हॅपी अँड प्राऊड अबाउट इट. पण ह्याचं श्रेय सगळं आमच्या स्टाफला, आमच्या टीमना, आमच्या ऑर्थोपेडिक सर्जनना, आमचे जे नर्सेस आहेत त्यांना, ऍडमिनिस्ट्रेटिव्ह स्टाफना, फिजिओथेरपिस्टना, हिलिओसच्या सगळ्या टीमना, यांना सगळ्यांना त्याचं श्रेय जातं, बिकॉज इट इज अ टीम एफर्ट. रनिंग अ 150 bedded hospital is definitely not a easy task. 750 लोक काम करतात आपल्या हॉस्पिटलमध्ये. तर ही जी आम्हाला एक पाठीवर शबासकी मिळालेली, एक सेकंड रँक मिळालाय की अमॉंग द सेकंड बेस्ट ऑर्थोपेडिक हॉस्पिटल्स इन इंडिया, हे सगळं आमच्या 750 लोकांच्या टीमचं क्रेडिट आहे. अँड आय रिअली वॉन्ट टू थँक आवर एंटायर टीम. काही लोक हा कार्यक्रम बघत असतील नसतील मला माहित नाही, पण आय वॉन्ट टू थँक द एंटायर टीम, नंबर वन. आणि नंबर टू, ऑल आवर पेशंट्स. म्हणजे जे पेशंट्सनी आमच्यावर जी एक श्रद्धा दाखवली आहे, म्हणजे द अनवेवरिंग ट्रस्ट ज्याला आम्ही म्हणतो, की अंधविश्वास ठेवतात जेव्हा रुग्ण येतात. नाही, आता संचित आलो ना, आता काही नाही, आता आम्ही नाही विचारणार, डॉक्टर तुम्हाला करायचं ते करा, मला बरं करा. असा जो एक दृढ विश्वास आहे आमच्या रुग्णांचा आमच्यावर, त्याच्यामुळेच आम्ही हा एक दुसरा नंबर भारतात पटकावू शकलो. सो आय वॉन्ट टू थँक ऑल माय पेशंट्स, all our staff, all our support
स्टाफ, द फिजिओथेरपिस्ट फॉर दिस ह्यूज अचीवमेंट. आणि ह्यांच्याशिवाय हे शक्य नव्हतं हे मी ठामपणे इथं म्हणू इच्छितो. सो थँक्यू डॉक्टर सौरभ फॉर कॉम्प्लिमेंटिंग अस फॉर दिस अवॉर्ड. बट द लार्जेस्ट अँड द मोस्ट इम्पॉर्टंट पार्ट ऑफ दिस अवॉर्ड इज टू अवर पेशंट्स, ज्यांच्यामुळे आम्हाला हा आज अवॉर्ड मिळाला. सो स्पेशल थँक्स टू ऑल अवर पेशंट्स. आणि सगळ्या रुग्णांना मी मनापासून धन्यवाद देतो की तुमच्यामुळे आम्हाला हा एक सेकंड बेस्ट ऑर्थोपेडिक हॉस्पिटल भारतात हा अवॉर्ड मिळाला. थँक्यू. Right, sir. And once again, thank you so much for joining us today, sir. It was a very informative episode. आता स्पोर्ट्स आणि हे खूप जास्त प्रचलित आहे, खूप लोक खेळतात आणि ह्या काळामध्ये आज आपण जी सगळी माहिती शेअर केली त्याच्यामुळे मला नक्कीच असा विश्वास आहे की अ लॉट ऑफ पीपल विल स्टार्ट टेकिंग प्रिकॉशन्स अँड they make all the preventive strategies part of their routine, जेणेकरून त्यांना ह्या इंजुरीज होणार नाहीत. आणि आता इंजुरीज झाल्या जरी तरी त्यांना माहिती असेल हाऊ टू डील विथ इट. सो थँक्यू सो मच. इट वॉज अ ग्रेटली इन्फॉर्मेशनल सेशन अँड वी रियली थँक यू फॉर दॅट. थँक्यू डॉक्टर सौरभ. परत एकदा तुमचं धन्यवाद. पूर्ण हिलिओसची टीम जे हे कार्यक्रमामागे आहे त्यांनाही माझे धन्यवाद. रुपल मॅडमना धन्यवाद. संचेती हॉस्पिटलचा पूर्ण स्टाफ, राहुल चोबे, अजय यांनाही मी खास करून आज धन्यवाद देतो की त्यांच्यामुळे हा कार्यक्रम आहे. आणि सगळे आमचे श्रोते जे आज ट्यून्ड इन आहेत आणि जो हा कार्यक्रम पुढे बघणार आहेत, आणि ऑर्थो टीव्ही यांचाही मी खूप मोठ्या प्रमाणात धन्यवाद देतो की त्यांच्यामुळे हा कार्यक्रम आम्ही वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर दाखवू शकतो. सो वन्स अगेन डॉक्टर सौरभ, thank you for inviting me for this program, Meet the Knee Expert, and I'm already looking forward to the next program. Thank you. And to all our audience, thank you so much for joining us today. I wish you all a very happy Maharashtra Day. आणि हा कार्यक्रम तर दर महिन्याला आम्ही तुमच्यासाठी घेऊन येऊच. त्याच्याच बरोबरीने संचेती हॉस्पिटलच्या युट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर असेच नानाविध कार्यक्रम आम्ही कंटिन्युअसली घेत असतो, जिथे वेगवेगळे सर्जन्स, वेगळे एक्सपर्ट्स, डॉक्टर्स वेगवेगळी माहिती घेऊन तुमच्यापर्यंत पोहोचतात. सो डू सबस्क्राईब टू आवर चॅनल्स ऑन फेसबुक अँड इंस्टाग्राम सो दॅट यू कॅन स्टे अपडेटेड विथ कुठले टॉक्स, कार्यक्रम आणि इन्फॉर्मेटिव्ह सेशन्स आम्ही घेणार आहोत. And we'll keep seeing you and we'll keep informing you. Thank you so much. Thank you very much. परत एकदा धन्यवाद. आणि आता आपली भेट 29 मे रविवारी 5 वाजता होईल. See you on 29th. Thank you. Bye bye.